नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिरमुऱ्याची चिक्की बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा हे चिरमुरे घेतलेत, आम्ही याला चिरमुरे म्हणतात, कोणी कुरमुरे म्हणतात, कोणी लह्या म्हणतात। तर ही 4 वाटी आहेत बघा, 3 वाटी खाली टाकलेत आणि 1 वाटी वर भरून घेतलेले आहे। वाटीच्या प्रमाणे मी तुम्हाला दाखवलेलं आहे। त्यासाठी गूळ घेतलाय बघा, हा केमिकलवाला गूळ आहे आणि हा बिन केमिकलवाला गूळ आहे। मला प्रत्येक वेळेस मी काय गुळाचं बनवायला लागले की हा वापरते बिन केमिकल गूळ, तर ते विचारतात की तुम्ही हा घेतला तरी पण चालेल का, काही होणार नाही ना, म्हणून मी हे दोन्ही अर्धे अर्धे घेतलेले। तर ही 1 वाटी गूळ घ्यायचा आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण बघा ह्या चिरमुरे थोडेसे भाजून घ्यायचे, बारीक गॅस आहे एकदम। तर मी 1 वाटी टाकली बघा, हे 2 3 आणि 4 वाटी घेतलेले आहेत बघा। बरोबर मापाने घ्यायचं, कमी जास्त जरी घेतलं, थोडं फार जरी वर खाली झालं तरी पण चालेल। आता हे एकदम कडक आहेत बघा, कुरकुरीत आहेत, तरी पण आपण थोडंसं, ते थंडीचे दिवस आहेत, नरम पडतात, म्हणून थोडंसं आपण मीडियम गॅसवर ह्याला 1 मिनिटभर परतून घेऊया। 1 ते 2 मिनिट झालेत बघा, मीडियम गॅसवर मी एकसारखा असं हलवत आलेली आहे। ह्याचा कुरकुरीपणा येस्तवर असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण पहिली कडक गरम झाली ती कढई आणि मग मी मीडियम गॅस केलेला। आता हे मी काढून घेते, एकदम बघा असे आवाज आला पाहिजे, कुरकुरीत झाले पाहिजेत एकदम। अशा पद्धतीनं झाल्यानंतर काढून घ्यायचे, हाताने असा चुरा झाला पाहिजे बघा। वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेले आहेत। आपल्याला चिक्की बनवण्यासाठी 1 प्लेट घेतली तरी चालेल, मी हा ट्रे घेतलेला आहे। त्याच्यावर आपण ह्याच्यामध्ये तूप टाकायचं, थोडंसं तेल लावलं तरी चालेल। सगळीकडून आपण 4ही बाजूनं चांगलं लावून घ्यायचं, तोपर्यंत मी कढई गरम करत ठेवलेली आहे। सगळ्या साईडनं बघा मी तूप लावून घेतलेलं आहे। कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचे। तर हे बघा 1 चमचा तूप, आणि हे मी गरम करून वितळून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचे। त्या गुळाविषयी मी तुम्हाला आता सांगितलं होतं की 1 केमिकलवाला आहे, 1 बिन केमिकलवाला आहे। हे दोन्ही गूळ आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। गूळ टाकलेला आहे बघा, आणि आपण आता मीडियम गॅसवर ह्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे। एकसारखं हलवायचं, गॅस जास्त फास्ट करायचा नाही, नाही तर एकदम बारीक गॅसवर जरी केलं तरी पण चालेल। गूळ पूर्ण वितळलेला आहे बघा। तर आपल्याला ह्याचा एक तारी पाक कसा करायचा ते तुम्हाला सांगते, की हा पाण्यामध्ये टाकल्यानंतर एकदम तुटला पाहिजे, अशा पद्धतीत आपल्याला ह्याचा पाक बनवायचा आहे। एकसारखं हलवत राहायचं। हे असा गूळ वितळल्यानंतर थोडासा फेस येतो आणि पाक व्हायला लागल्यानंतर पण फेस येतो। एकदम गॅस बारीक आहे बघा। तर मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये टाकून बघूया। असं उलटण्याने घ्यायचं आणि असं टाकायचं। आता हे ना थोडं थंड होऊन देऊया, लगेच त्याला हात नाही लावायचा। असा हे हातावर घेतला की नाही की असा तुकडा पडला पाहिजे, असं पट करून। तर हा आपला अजून झाला नाही, असा हा लांबतोय म्हणजे अजून ह्याचा झालेला नाही आहे। तर आपण हलवत राहायचं एकसारखं, जोपर्यंत आपला हा जे गुळाचा जो पाक आहे पाण्यात टाकल्यानंतर कड करून असं तुटत नाही आहे, तोपर्यंत आपल्याला ह्याला हलवत राहायचं एकसारखं। आता आपण अजून एकदा बघूया झालं आहे का। असं थोडंसं घ्यायचं आणि वाटीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि नंतर त्याला असा हात लावायचा। तर नाही झालेला बघा, कारण असा तुटला पाहिजे लगेच। हा अजून पण तुटत नाही, म्हणजे अजून झालेला नाही आहे। तर एकसारखं हलवत राहायचं बघायला, आणि बघायच्या टायमाला गॅस बारीक करायचा, फास्ट गॅसवर करायचं नाही आहे, नाहीतर हा जर पाक पुढं गेला ना तर आपली जी चिक्की आहे ती कडू होते आणि चांगली होत नाही मग ती। आता आपण टाकून बघूया वाटीमध्ये, आणि गॅस एकदम आपला मीडियम आहे। आपला झालाय बघा, तुटतोय लगेच। आता आपण हे चिरमुरे बघा टाकून घेऊया। पाक कसा वाटीत टाकला की नाही की तुटला की नाही की समजायचं झालाय म्हणून। आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा। मी आता गॅस चालू करते, कारण पाक बघताना मला असं वाटलं होतं झाला म्हणून मी बंद केला होता। तर मी गॅस चालू करते। गॅस चालू केलेला आहे बघा, आणि एकदम बारीक स्लोमध्ये करायचं आणि एकसारखं हलवत राहायचं। आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये अशा पद्धतीत बघा तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता। आता मी बंद करते गॅस।
प्लेटमध्ये आपण काढून घेऊया, ज्याला आपण तूप लावून ठेवलं होतं. तुम्हाला कसं पातळ जाड पाहिजे त्याच्याप्रमाणे करायचं. ही चिक्की ना चिरमुऱ्याची लय छान लागते. आम्ही लहान असताना हे भरपूर खायचो. एक नंबर चवीला लागते आणि ही संक्रांतीच्या टायमाला थंडीच्या दिवसात भरपूर बनवून खातात. पूर्णपणे बघा मी काढून घेतलेलं असं बघा, हातानं लगेच थोडं थोडंसं थापटून घ्यायचं चांगलं. सगळीकडून एकसारखं झालं पाहिजे. आणि असं सुरीबिरी घेऊन ना असं जे लागलेलं आहे ना ते लगेचच काढून घ्यायचं. परत मग ते निघणार नाही बघा, घट्ट होतं ना एकदम, मग निघत नाही. मी तिळगुळाचे लाडू टाकलेले आहेत. तिळगुळाचे मी पापडी टाईप टाकलेली आहे. शेंगदाण्याची चिक्की टाकलेली आहे. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा किंवा तेलाचा नाही तर तुपाचं असं लावून हाताला ना असं थापटून घ्यायचं बघा. चांगलं दाबून दाबून घ्यायचं बघा. असं सगळ्या कोपऱ्यानं वगैरे चांगलं लावून घेतलं की नाही, गरम असतानाच आपल्याला हे दाबून घ्यायचं चांगलं, म्हणजे निघताना व्यवस्थित निघतं आणि सगळ्या बाजून असं पोकळ वगैरे असं निघत नाही. बघा मी सगळीकडून चांगलं थापून घेतलेलं आहे, कारण गरम जास्त होतं, हाताला भाजत होतं. बघा कसा हात लाल झाला एकदम. आत्ता जर ह्याच्यावर जर वड्या पाडल्या ना तरी पण चालतील, नाहीतर थंड झाल्यानंतर वड्या जरी पाडल्या तरी पण चालेल. आता हे थंड झालेलं आहे तर आपण ह्याला काढून घेऊया. तर असं बघा किती छान निघाले. तूप लावल्यामुळे ना चिटकत नाही बिलकुल, असं निघतं चांगलं. आणि मेन म्हणजे ह्याचा पाक गुळाचा व्यवस्थित झाल्यावर तर एकदमच चांगलं निघते. आता ही बघा आपण आवडीप्रमाणे घ्या करू ना तुम्ही, बारीक मोठं कसं, कारण आपण ना ह्याला गरम असताना जरी कापलं तरी बघा चालते आणि असं जरी कापलं तरी बघा चालते. किती मस्त झाले ते बघा ना. आता ही बघून ना मला लहानपणाची आठवण आली. शाळेत जाताना ना हे असलं भेटायचं खायला चिक्क्या. बघा किती मस्त कुरकुरीत एकदम. तर तुम्ही अशा पद्धतीने बघा सगळ्या कापून घ्या. छोट्या मोठ्या आवडीनुसार तुम्ही कापा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.